नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारला आमंत्रित केलं ते गोलंदाज ते म्हणजे दर्शक स्पोर्ट्स संघाला वेताळ संघानं ओपनिंग जोडी मैदानात येते अनमोल भागवत आणि जयेश थोरात. सुपर सब दोन्ही संघाचा दर्शिका स्पोर्ट सुपर सब आणि वेताळ समी सुपर सब यायचे. वेताळ समी संघाचा सुपर सब सांघिक पहिला आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन होता गोलंदाज अनमोल याला पहिला चेंडू अमोलचा राईट हँड राऊंड विकेट मारा अप्रतिम चेंडू बघायला मिळतोय. पहिला चेंडू जातो निर्धाव काहीसा स्लो रन चेंडू होता पडल्यानंतर काहीसा स्लो झाला अनमोल याला काही कळालं नाही. पहिला चेंडू जातो निर्धाव. सांघिक दुसरं आणि वैयक्तिक सांघिक पहिला आणि वैयक्तिक पहिल्या षटकातील पुढील चेंडू आणि आता मात्र चांगला असा फटका नक्कीच चेंडू भिरकावून दिलाय. 2 धावांसाठी पंचांचा इशारा. 2 धावांनी संघाचा आणि वैयक्तिक अनमोलाचं खातं उघडतं. 2 धावा 2 चेंडू आणि 2 धावा चांगली सुरुवात म्हणता येईल दोन्ही संघासाठी. पहिला चेंडू निर्धाव टाकला होता परंतु दुसरा चेंडू काहीसा 2 धाव घेण्यात यश मिळाले. आणि आता मात्र सुंदर फटका नक्कीच लाजबाब फटका म्हणता येईल. चेंडू जातो सीमा रेषेबाहेर चौकार. एक चाबूक फटका होता डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने मारलेला हा लाजबाब फटका चौकार. चपराक 4 धावा अनमोल भागवत. सुंदर फलंदाजी बघायला मिळते. पुढील चेंडू गोलंदाजीला अमोल. उलटा चेंडू नक्कीच त्याचा पुरेपूर फायदा उचलतो. चेंडू भिरकावून दिलाय सीमारेषेबाहेर चौकार. सुंदर फटकेबाजी बघायला मिळते. धावसंख्या होते ती 10. पाचवा चेंडू षटकातला सुंदर फटका नक्कीच चेंडू जातो सीमारेषेबाहेर चौकारांची हॅट्रिक होते. अनमोल भागवत लाजबाब फलंदाजी नक्कीच सुंदर फलंदाजी बघायला मिळते. प्रेक्षणीय फलंदाजी म्हणता येईल. कव्हर पॉइंटच्या पुढील चेंडू ओहो सुंदर फटका चेंडू भिरकावून दिलाय सीमारेषेबाहेर षटकार. छत्रपतींचा छावाण या लगावल्या 6 धावा षटकार. या षटकारानं षटक संपतंय. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावपण संख्या होते ती 20 धावा पहिल्या षटकामध्ये. नक्कीच सुंदर फलंदाजी आणि ते डान्सर आलेले आहेत. सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन येतो गोलंदाज विलास. पहिल्या षटकामध्ये 20 धावा. सुंदर आहे फलंदाजी. वैयक्तिक 20 धावांना खेळतोय तो म्हणजे अनमोल. पुढील चेंडू राईट विकेट मारा. पहिला चेंडू सुंदर फटका नक्कीच चेंडू भिरकावून दिला. वन बाउन्स सीमारेषेबाहेर चौकार. सुंदर फलंदाजी जयेश थोरात. चेंडू मारते जोरात सुंदर.
चौकारण आपला वैयक्तिक खाते उघडतो तो म्हणजे जयेश थोरात. धावसंख्येला आकार गती, धावसंख्या 24. नक्की सुंदर फलंदाजी बघायला मिळते. गोलंदाजांना आता मात्र जखडून ठेवलं तर फलंदाजांना. पुढील चेंडू दुसरा चेंडू षटकातला. ओहो लाजवाब फटका, चेंडू जातोय सीमारेषेवर, षटकार. नक्की सुंदर फलंदाजी बघायला मिळते. जयेश थोरात जसे अनमोल्याने सुरुवात केली होती चांगली, एक तेरी एक मेरी, एक षटक अनमोल्याने चांगलं धुवून काढलं आणि आता मात्र जयेश. पुढील चेंडू हो लाजवाब फटका, सुंदर फटका बघायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषेबाहेर. चारी साईडला अप्रतिम फटकेबाजी करतो जयेश थोरात. नक्कीच पुरेपूर फायदा उचलतो गोलंदाजाचा. धावफलक होते ते मात्र 34. पुन्हा एकदा लाजवाब फटका, चेंडू जातोय वन बाउन्स सीमारेषेबाहेर, चौकार. धावांचा डोंगर, धावांचा पाऊस होतो इथे. दर्शिका स्फोट. गोलंदाज हैराण झालेत की चेंडू टाकावा तर कुठे टाकावा. चारी साईडला व्यवस्थितरित्या चांगलं फलंदाजी करतात दोन्ही फलंदाज अनमोल आणि जयेश. आतापर्यंत 4 चेंडू मध्ये 3 चौकार आणि 1 षटकार मारला जयेशानं. पुढील चेंडू आणि नक्कीच थोडासा चेंडू काहीसा स्लो झाल्या कारणाने व्यवस्थित बॅटवर आला नाही. चेंडू जातो निर्धाव. पहिला निर्धाव चेंडू येतोय, दुसरा माफ करा शेवटचा चेंडू या षटकातला. बघूया जयेश काय करतोय. धावसंख्या आहे ती 38. सुंदर फटका आणि चांगला असं क्षेत्ररक्षण एकदा पूर्ण दिसण्याचा प्रयत्न होतोय. दुसरी धाव व्यवस्थित पूर्ण. या 2 धावांना षटक संपतोय. पंचांचा इशारा. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 40. दोन्ही फलंदाजांनी बघायचं झालं तर अनमोलने एका षटकामध्ये 20 धावा लगावल्या, त्यानंतर जयेशनेही एका षटकामध्ये 20 धावा लगावल्या. दोघांनी सेम फटकेबाजी केली. 2 धावा, 3 चौकार आणि 1 षटकार आणि 1 डॉट. खूप कमी वेळा असं बघायला मिळतं. दोघांची फटकेबाजी सेम. 3 षटकार 2 चौकार, 3 चौकार आणि 1 षटकार आणि 2 धावा, असं 20 40 धावा झालेल्या आहेत 2 षटकांच्या समाप्तीनंतर. दर्शिका स्पोर्ट टाइमपास करायचा आणि तिसरा गोलंदाज तरी आजमावायचा. वेताळ स्वामी चांगली सुरुवात म्हणता येईल वेताळ स्वामी संघाची. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आकाश. सांघिक तिसरे वैयक्तिक पहिल्या षटक प्रगतीपथावर घेऊन जातोय. नक्कीच पंचांच्या दोन्ही हात समांतर असतील. वाईट चेंडू अतिरिक्तच्या स्वरूपात 1 धाव मिळते. एका धावाने धावफलक वाढते. धावसंख्येला आकाराने गती मिळते. धावसंख्या होते ती 41. आकाश नक्कीच दोन्ही गोलंदाजांनी गोलंदाजी या पद्धतीने केले कारण की नक्कीच या गोलंदाजावर प्रेशर असेल कारण की आपल्या अगोदरच्या षटकामध्ये दोन्ही गोलंदाज चांगला मार खावा लागलाय. आणि सुंदर फटका, परंतु या एकच धाव. एका धावचा इशारा पंचांचा. एका धावाने धावफलक वाढते. धावसंख्या 42.
चेंडू द्यायचा आहे. पुढील चेंडू बाद. आणि आता मात्र जातो तो अमोल गोरे, मॅन फ्रॉम गंगा रोड, वेताळ समय संघाकडनं. बाद होतो जयेश. कैसा बॉल चेंडू सोडण्याच्या नादामध्ये लेग बिफोर आउट होतोय. चांगली गोलंदाजी बघायचं झालं तर आकाशाने केली. 2 चेंडू 1 गडी बाद आणि 2 धावा. चांगली फलंदाजी जयेश थोरात याने ही केली. पुढील चेंडू आणि काहीसा चेंडू पडल्यानंतर निघून जातो स्ट्रायकरच्या ग्लोव्ज मध्ये. निर्धाव चेंडू, धावसंख्या स्थिर राहिलेली. नक्कीच आकाशाने चांगली गोलंदाजीचा नजराणा दाखवतो, कारण की पहिल्या 2 षटकामध्ये चांगली फटकेबाजी केली होती ती फलंदाजांनी. सुंदर फटका, एकदा पूर्ण दुसरा द्यायचा प्रयत्न होतो का, आणि चेंडू जातो सीमारेषे बाहेर. चौकार. चौकारानं स्वतःचं वैयक्तिक खातं उघडतोय अमोल गोरे आणि धावसंख्या होते ती 46. या षटकातील अजून 2 चेंडू शिल्लक. पुढील चेंडू 9 चेंडू एकूण 2 धावा. पंचांचा इशारा. नक्कीच 2 धावांनी धावफलक होते ते 48 फीट असेल पंचांचा इशारा. 2 चेंडू शिल्लक अजूनही. आणि नक्कीच याच चेंडूवर, अगोदरच्या चेंडूवर बीट झाला होता हा. शेवटचा चेंडू असलेल्या षटकातला. धावसंख्या आहे ती 48. शेवटचा चेंडू. चांगला असा फटका आणि चेंडू एका धावेसाठी. धावसंख्या येते ती 49. षटक संपतंय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती 49. अवघ्या 9 धावा दिल्या आहेत या गोलंदाज नक्कीच. आणि 2 एक्स्ट्रा 3 धावा देऊनही 9 धावा दिल्यात फक्त गोलंदाजीमध्ये. चांगली गोलंदाजी बघायला मिळाली आकाशाची. नंतर सांघिक चौथं. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज प्रशांत. सांघिक चौथ्याने वैयक्तिक पहिलं षटक. सुंदर फटका. नक्कीच चेंडू भिरकावून दिला सीमारेषे बाहेर. षटकार. लाजवाब फटकेबाजी बघायला मिळते. पहिला चेंडू षटकार. अमोल गोरे ऑन द फायर. धावसंख्या होते ती 55. अर्धशतक पूर्ण होते वेताळ संघाचं. चेंडू प्रेक्षकांनी जरा चेंडू जायचं सहकार्य करा. प्रेक्षक शहापूरचे लाडके आणि गुणी प्रेक्षक आहेत.
वारंवार जेव्हा जेव्हा टुर्नामेंट होते तेव्हा तेव्हा त्यांचा पूर्ण सपोर्ट असतो. सुंदर फटका, एकदा पूर्ण दुसरा द्यायचा प्रयत्न आणि नक्कीच चेंडू जातो सीमारेषेबाहेर. चौकार. चांगलं चक्रीवादळ आणलंय ग्राउंड मध्ये, ते म्हणजे कैलास भांडे यांनी पूर्ण कचरा साफ करण्यासाठी चांगली मशीन वापर करतात. पुढील चेंडू, तिसरा चेंडू, लाजबाब फटका, चेंडू भिरकावून दिलाय सीमारेषेबाहेर. षटकार. नक्कीच चांगली फलंदाजी बघायला मिळते. जयेश थोरात असो, अमोल घोरे असो किंवा अनमोल भागवत असो, तिघांनी आपली जिम्मेदारी ओळखून चांगली फलंदाजी, आपल्या संघाने आपल्याला फलंदाजीसाठी कशासाठी पाठवलंय त्याच पद्धतीची साजेशी खेळी करतात. पुन्हा एकदा बाहेर, चेंडू भिरकावून दिलाय सीमारेषेबाहेर. षटकार. पुन्हा एकदा चांगला असा फटका, एकदा पूर्ण दुसरा द्यायचा प्रयत्न होतो का बघूया, परंतु चेंडू जातोय सीमारेषेबाहेर. चौकार. काहीसं गचोर असं क्षेत्ररक्षण बघायला मिळते विलास त्याच्याकडनं. गोलंदाजी 20 धावा दिल्या विलासानं आणि क्षेत्ररक्षण मात्र गचाळ. धावसंख्या होती ती 75. पुढील चेंडू, चांगला असा पुश केलेला चेंडू, एकदा पूर्ण होतीये, दुसऱ्या धावाचा प्रयत्न होतोय, दुसरी धाव व्यवस्थित पूर्ण, तिसऱ्या धावाचा प्रयत्न, गचाळ असा थ्रो, तिसरी धाव पूर्ण, चौथ्या धावाचा प्रयत्न होतो का बघूया. हो नाही, हो नाही, नाही. 3 धावा, 3 धावा धावफलक. षटक संपते. आणि आता मात्र सांघिक 5वा आणि वैयक्तिक दुसरं षटक. नक्कीच पंचांचा नोचा इशारा. प्रशांत आहे प्रशांत कार्यक्रम मित्रा. अरे एक दिवस होता इथं, काय असे धंदे बघतो काय. आणि नक्कीच याच गोलंदाजाने हैराण केले ते म्हणजे अमोल याला. चेंडू जातोय निर्धाव, फीट होता चेंडू. आणि लाजवाब फटका, चेंडू भिरकावून दिला सीमारेषेबाहेर.
खूपच मोठा षटकार बघायला मिळतोय. वैयक्तिक 40 धावांवर खेळतोय अमोल. नक्कीच सुंदर फलंदाजी बघायला मिळते. पुढील चेंडू आतापर्यंत 4 षटकार लागत अमोलाने. सुंदर चेंडू सोडण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू जातो व्हाईट लाईनच्या थोडासा आतमधनं. आणि सुंदर फटका चेंडू भिरकावून दिला सीमारेषे बाहेर. षटकार 46 धावांवर वैयक्तिक खेळतोय अमोल गोरे. सुंदर फलंदाजी. धावसंख्या झाली होती 90. बघूया साई स्पोर्ट संघाचा रेकॉर्ड ब्रेक करतो का. 95 धावा झाल्या होत्या. अजूनही या षटकातील उर्वरित 2 चेंडू शिल्लक आहेत आणि 46 धावांनी वैयक्तिक खेळतो. दुसरं अर्धशतक भेटतं का बघूया टुर्नामेंट मधलं आजच्या दिवसातलं. सुंदर फटका चेंडू जातो डोक्यावरनं आणि चौकार. बॅट वरती करायची अमोल गोरे. अर्धशतक. दुसरं अर्धशतक झळकवतोय. सुंदर फलंदाजी बघायला मिळते अमोल गोरे यांना. पुढील चेंडू नक्कीच वाईट चेंडू आणि इथे अमोल गोरे याला बक्षीस लागू होते. ते म्हणजे महेश गोरे आणि गुड्डू आरड यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक या अर्धशतक झळकवलं त्याबद्दल. नक्कीच तुफानी फलंदाजी आक्रमक फलंदाजी बघायला मिळते. चेंडू षटक संपतंय. नक्कीच चांगली फलंदाजी बघायला मिळाली. अर्धशतक झळकवलं आणि धावसंख्या होती 96. 97 धावांची गरज. आजच्या दिवसातला हायएस्ट स्कोअर. वेताळ संघाचा कर्णधार वेताळ संघाचा कर्णधार आणि साई स्पोर्ट्स संघाचा कर्णधार यापुढे होणार सामना. नक्कीच लाजबाब फलंदाजी अमोल गोरे. पहिलं षटक झळकवलं होतं. अर्धशतक झळकवलं होतं ते म्हणजे निलेश बांगर याने आणि त्यानंतर अमोल गोरे दुसरं अर्धशतक झळकवतोय. जयेश तोरा त्यांच्या चेहरा काही असते. चांगली फलंदाजी आज. वेताळ स्पोर्ट्स संघाचा कर्णधार राजाराम वळवी. आणि इथे बक्षीस लागू झाले अमोलाला हे लक्षात घ्यायचं. महेश गोरे यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक आणि गुड्डू आरत यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक. अमोल गोरे वेताळ राज संघाचा कर्णधार वेताळ राज. बॉल घे केली. तू कोणाकडे भेटतो. आणि ओपनिंग जोडी मैदानात जाताना सोपान आणि सोपान आणि विकास.
वेताळराज आणि नाणेफेकीचा कौल होतो. विजयासाठी 97 धावांची गरज. मोठं पटकं खेळणं गरजेचं. पुढील चेंडू. पहिला चेंडू चांगला असा फटका. अनुभव भागवत तिथे हजर. एकाच धावेत गटावर थ्रो म्हणता येईल, परंतु आणि लक्षात घ्यायचं सर्व संघांना एक सांगू इच्छितो, कारण की कंपल्सरी चेसिंग आहे इथे. कंपल्सरी चेसिंग आहे हे लक्षात घ्यायचं. विकास दानकर फलंदाजी एंडवर. चांगला असा फटका आणि चेंडू खाली. ओहो, लाजवाब झेल. सुंदर झेल. नक्कीच सुंदर झेल बघायला मिळते. अनुभव कमी आहे या खेळाडूला, परंतु जिद्द आणि चिकाटी बघा. सुंदर क्षेत्ररक्षण. लाजवाब झेल. बाद होतो विकास. विकासाची जागा भरून काढण्यासाठी जातो तो फलंदाज. पप्पू निश्चित आहे. खूप दिवसांनी कमबॅक होतोय पप्पू सरांचं, कारण की एक काळ भरपूर गाजवला पप्पू सरांनी. नक्की सुंदर गोलंदाजी. लाजवाब गोलंदाजी बघायला मिळते. चेंडू जातो. धावसंख्या 3 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या 1. लाजवाब फटका. लॉंग ऑनच्या दिशेने सुंदर फटका बघायला मिळतो, परंतु एकच धाव. चौकार आहे. पुढील चेंडू. सुंदर फटका. नक्कीच चेंडू. 2 धावांचा चौकार. एक चबरा बसते 4 धावांसाठी. धावफलक 9. षटकातील उर्वरित अजूनही शेवटचा चेंडू शिल्लक. धावसंख्या 9. नक्की चांगली गोलंदाजी. गोलंदाजीकडे अनुभव कमी, परंतु जिद्द आणि चिकाटी बघाल तर सुंदर. शेवटचा चेंडू या षटकातला. सुंदर फटका. एकच धावत समाधान. षटक संपते. एका षटकाच्या समाप्तीनंतर 10 धावफलक 10. 1 गड्याच्या मोबदल्यात. नक्कीच चांगली गोलंदाजी. स्लॉगरचं षटक हाणामारीचं षटक असतं, त्या षटकामध्ये अवघ्या 10 धावा आणि 1 गडी बाद. आणि हे सामने युट्यूबच्या माध्यमातून सर्व ठिकाणी बघण्यात येतात, कारण की टेनक्रिकच्या माध्यमातून लाईव्ह सामने दाखवण्यात येत आहे. युट्यूबच्या माध्यमातून बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत या साई चषक 2018 मध्ये. नक्कीच चांगली गोलंदाजी. एक धाव का रोखू शकत नाही. एका धावाने धावफलक वाढते. धावसंख्या येते ती 11.
सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पहिलं षटक सुनील. पुढील चेंडू सुंदर फटका, एकदा पूर्ण दिसण्याचा प्रयत्न, नक्कीच चांगलं असं क्षेत्ररक्षण, लाजवाब क्षेत्ररक्षण. दोन धावा पूर्ण, 2 धावाने धावफलक वाढते, धावसंख्या होते ती 13. तिसरा चेंडू या षटकातला आणि उंच असा मारलेला फटका, जयेश थोरात तिथे हजर आणि झेलबाद, गडीबाद. दुसरा झटका मिळतोय तो म्हणजे दर्शिका स्पोर्ट्स संघाला. नक्कीच चांगली अशी गोलंदाजी करतोय तो म्हणजे सुनील. आणि आता मात्र येतो विलास, ज्यानं गोलंदाजीमध्ये 20 धावा खाल्ल्या होत्या. आता बघूया फलंदाजीमध्ये त्याची भर पूर्ण करतो का, कारण की संघाला मोठे फटकं खेळणं गरजेचं आहे, कारण की धावांचा डोंगर आहे. 96 धावा. वेताळ संघाने आजच्या दिवसातला एक हायेस्ट स्कोअर म्हणता येईल. नक्कीच एक चांगला फटका, चांगला असं क्षेत्ररक्षण, चांगला थ्रो, परंतु एक धाव का रोखू शकत एका धावाने. 14. अजून या षटकातील उर्वरित 2 चेंडू शिल्लक. काहीशी अपील होते पंचांकडे. नक्कीच सुंदर गोलंदाजी सुनील याची, अचूक टप्प्याचा मारा, चेंडू जातो निर्धाव. शेवटचा चेंडू असेल या षटकातला. आणि लाजवाब फटका, सुंदर फटका बघायला मिळतोय. चेंडू जातोय वन बाउन्स, सीमा रेषेबाहेर, चौकार. डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने मारलेला सुंदर फटका. षटक संपते, धावसंख्या होती ती 18 2 षटकांच्या समाप्तीनंतर. पहिलं षटक 10 धावा लगावल्या होत्या, दुसरं षटक चांगली गोलंदाजी सोनवल्याची, 8 धावा आणि 1 गडी बाद. सांघिक तिसरा आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन होतो गोलंदाज हर्षल. सांघिक तिसरा आणि वैयक्तिक पहिलं षटक. राईट आर्म राऊंड द विकेट मारा, सुंदर चेंडू, पहिला चेंडू एज लागते बॅटचे आणि डिक्लेअर झोन मध्ये जातो चेंडू एका धावेसाठी. धावसंख्या 19. आणि अपील होतीये, चेंडू जातोय निर्धाव. नक्कीच सुंदर चेंडू. विलास गोलंदाजी काही चांगली करू शकला नाही, परंतु फलंदाजीमध्ये पण काही मोठे फटके मारण्यात यश मिळत नाही. सुंदर फटका, नक्कीच चेंडू जातो सीमारेषे बाहेर. क्रिकेट मधला स्टेप शॉट म्हणतात, स्टेट डाय फटका. या चौकाराने धावफलक होते ते 23.
षटकातील अजूनही 3 चेंडू शिल्लक. पुढील चेंडू डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जातो. नक्कीच चांगल्याशी गोलंदाजी, कोणताही मोठा फटका खेळून देत नाही. धावसंख्या आहे 23. अजूनही 2 चेंडू शिल्लक या षटकातील. हे गोलंदाज नौके गोलंदाज आहे, परंतु जिद्द आणि चिकाटी सुंदर सुंदर गोलंदाजी. धावसंख्या स्थिरावलेली, चेंडू जातो नाही धाव. शेवटचा चेंडू असेल या षटकातला. बॅटला चाटून जातो चेंडू, परंतु एक धाव पूर्ण होतो. दुसऱ्या धावचा प्रयत्न होतो का? हो नाही, हो नाही आणि हो. 2 धावा पूर्ण. षटक संपते. 2 धावांनी धावसंख्येला आकार मिळतो. धावसंख्या येते ती 26. अजून 2 षटक असतील विजयासाठी. एकाहत्तर धावांची गरज. 12 चेंडू. सांघिक चौथा आणि वैयक्तिक पहिला षटक. गोलंदाज शुभज्योत. पुढील चेंडू आणि लाजवाब फटका. चेंडू विरकावून दिला सीमा रेषे बाहेर. षटकार. पुढील चेंडू लोअर फुलटा चेंडू. नक्कीच काहीशी आतून येते. सुंदर गोलंदाजी. ओळखलं होतं सुज्जतेनं. शुभेत चांगली अशी गोलंदाजी. आता मात्र फुलटा चेंडू आणि चेंडू खाली अनमोल भागवत आणि बाद. बाद होतो विलास. विलासाचा गेम होतो खलास. आणि आता मात्र महेश गाडी महेश याला प्रत्येक षटकाराला अतुल पाटील याच्याकडनं 100 रुपयाचं पारितोषिक. काहीसा डिक्लेअर झोन मध्ये जातो चेंडू. षटक संपते. सुंदर गोलंदाजी. धावसंख्या होती ती 35. आणि आता मात्र सांघिक 5वा आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतो तो प्रसाद शेळके. चांगली गोलंदाजी. शेवटचं षटक असेल आणि पहिला चेंडू खूपच बाहेर टाकतो. वाईट चेंडू. कोण 2 धावांचा इशारा पंचांचा.
चांगला असा फटका. एकदा पुन्हा दुसरा प्रयत्न तर बघूया. हो नाही, हो नाही, नाही. आणि इकडून 2 धावा, 2 धावणे धावफलक वाढतं, धावसंख्या होते ती. चांगला असा फटका, वन बाहू चौकार. ,99% सामना विजय होतो तो वेता चा संघ. पुढील चेंडू, सुंदर फटका. उर्वरित अजूनही 3 चेंडू शिल्लक या षटकातले. सुंदर चेंडू, चेंडू जातो निर्धाव. शेवटचे 2 चेंडू शिल्लक. चांगला असा फटका आणि झेल. ओ हो, खूपच चांगला असा झेल. शेवटचा चेंडू खेळून घ्यायचं. पुढील होणारा सामना वेताळ राजस्पोर्ट वर्सेस साई स्पोर्ट. नाणेफेकीचा कौल जिंकला साई स्पोर्ट संघानं आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि आमंत्रित केले होते फलंदाजीसाठी वेताळ स्पोर्ट संघाला. वाईट चेंडू, 1 चेंडू टाकून घ्यायचं प्रसाद. या पुढील होणारा सामना काटेकी टक्कर आणि इथे विजय होतो वेताळ संघ. आणि मी विनंती करेल या पुढील सामन्याचं समालोचन जगदीश सरांनी करावं. आणि अमोल गोरे यांनी त्याचं पारितोषिक